नमस्कार. कम्युनिकेअर ट्रस्टद्वारा आयोजित कलायडोस्कोपच्या या 5व्या संस्करणात तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. यापूर्वी 2 फेऱ्या झालेल्या आहे आणि त्या 2 फेऱ्यात 4 टीमांनी फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या कोणत्या टीम आहे, आज या प्रतियोगितेत कोण विजेता होणार हे आपण पाहूया. आणि यापैकी सगळ्यात उत्तम मराठी कोण बोलते, कोण लिहिते आणि कोण वाचते तेही बघूया. सर्वप्रथम टीमचा परिचय करून घेऊया. सगळ्यात पहिले डावीकडे टीम गोवा, ती आपली ओळख करून देतील. नमस्कार, मी सूरज परमेकर. नमस्कार, मी अनघा आसगावकर आणि आम्ही सेंट झेवियर्स उच्च माध्यमिक विद्यालयातून आलेलो आहोत. टीम गोवा यांच्यासाठी टाळ्या. यापुढे टीम कल्पना चावला. नमस्कार, मी नविशा नाईक. नमस्कार, मी प्रतीक्षा वळवईकर. आम्ही मुष्टिफंड उच्च माध्यमिक विद्यालयातून आलेलो आहोत. टीम कल्पना चावलासाठी टाळ्या. यापुढे टीम बाकीबा बोरकर. नमस्कार, माझं नाव शिवानी गावकर. नमस्कार, मी मधुरा वेतोस्कर. आम्ही अवर लेडी ऑफ द रोजरी उच्च माध्यमिक विद्यालय दोनापावला येथून आलो आहोत. यांच्यासाठी पण टाळ्या. आणि यापुढे टीम गोदावरी. मी आर्या प्रभुदेसाई. नमस्कार, मी दुर्गाश्री सरदेशपांडे. आम्ही जीव्हीएम्स उच्च माध्यमिक विद्यालयातून आलेलो आहोत. तुमच्या सगळ्यांचं स्वागत. परत एकदा यांचं सगळ्यांना टाळ्या. तर चला सुरू करूया. तुम्हाला पहिले रूल्स आणि काय नियम आहे ते सांगून देतो. आज आपल्याकडे 3 विषय आहे. एक आहे आरोग्य, दुसरा आहे खेळकूद आणि तिसरा आहे व्याकरण. तुम्हाला यापैकी कोणताही विषय सिलेक्ट करता येतो. तुम्ही जर व्याकरण आणि आरोग्य किंवा आरोग्य सिलेक्ट केलं तर तुम्हाला 6 अंक मिळतील जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं. जर तुमचं उत्तर चुकीचं असलं तर तुम्हाला त्याच्यासाठी काही अंक नाही मिळणार. जर तुम्ही खेळकूद हा विषय जर सिलेक्ट केला तर तुम्हाला त्याच्यासाठी फक्त 4 अंक मिळतील. ठीक आहे, सुरू करूया आपण. तर चला पहिला राऊंड सुरू करूया आपण. तर चला पहिल्या राऊंडला सुरुवात करूया. आपण डावीकडनं सुरू करूया. टीम गोवा, तुम्हाला 3 विषय सांगितलेले आहे मी. तुम्ही कोणता विषय घेणार? व्याकरण. व्याकरण. चला व्याकरणने सुरुवात करूया. जर तुम्ही प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला 6 अंक मिळतील. ह्या शब्दांचे विशेषण सांगा. आणि शब्द आहे न्याय. न्याय शब्दाचं विशेषण न्यायी. न्यायी एकदम बरोबर आहे. 6 अंक मिळतात यांना. आणि टाळ्या. पुढे टीम कल्पना चावला, तुमचा विषय व्याकरण. व्याकरण. व्याकरण इथे खूप लोकांना आवडते. ह्यापैकी कोणता बार टाकणे याचा अर्थ आहे? अ गोळी घालणे, ब प्रभाव टाकणे, क पळून जाणे की द कार्य साधणे. यापैकी कोणता बार टाकणे याचा? गोळी घालणे. गोळी घालणे एकदम बरोबर आहे. तुम्हालाही 6 अंक मिळतात. चांगली सुरुवात झाली या प्रथम फेरीला. दोन्ही टीमनी बरोबर उत्तर दिलं. बाकीबाब बोरकर, तुमचा विषय व्याकरण. व्याकरण. व्याकरणचे 3च प्रश्न होते आणि हा शेवटचा प्रश्न आहे. ह्या शब्दाचा भाववाचक नाव सांगा. पोरका शब्द आहे पोरका, त्याचा तुम्हाला भाववाचक सांगायचा आहे. पोरकट. पोरकट हे चुकीचं उत्तर आहे. पोरकेपणा. पोरकेपणा हे बरोबर आहे, पण तुम्हाला काही अंक नाही मिळत कारण तुम्ही पहिले पोरकट म्हटलं. पुढे वळूया टीम गोदावरीकडे. आणि तुमचा विषय आरोग्य आणि व्यायाम. आरोग्य आणि व्यायाम. मी तुम्हाला परत एकदा सांगतो की जर तुम्ही 2 उत्तर दिले, जर तुम्ही जो पहिला उत्तर देईल तो माझ्यासाठी फायनल उत्तर राहील. मग तुम्हाला तो बदलता नाही येणार. तर म्हणून जेव्हा तुम्ही उत्तर द्याल थोडा विचार करून उत्तर द्या. आरोग्य आणि व्यायाम. तुमचा प्रश्न आहे टाईप 1 मधुमेह डॅशच्या कमतरतेमुळे होतो आणि व्यक्तीचा आजार लवकरच निर्देशनास येतो. अ कॅल्शियम, ब सोडियम, क इन्सुलिन की ड आयोडीन. इन्सुलिन. इन्सुलिन एकदम बरोबर आहे. यांच्यासाठी टाळ्या. आणि 6 अंक मिळतात यांना. आता आपण लवकरच दुसरी फेरी सुरू करूया. दुसरी फेरी सुरू करायच्या आधी तुम्हाला सगळ्यांना एक सूचना. तुम्हाला इथे एक विशेष गोष्ट आहे. तुम्हाला आमची एक पर्सनॅलिटी आहे, त्यांचा फायदा घेता येतो. ही पर्सनॅलिटी जर तुम्ही आधीचे आमचे एपिसोड्स बघितले असेल तर तुम्हाला माहिती असेल, पण ज्यांनी आधीचे एपिसोड्स नाही बघितले त्यांना मी सांगू इच्छितो की ही पर्सनॅलिटी आहे केविन डिमेलो. नमस्कार. स्वास्थ्य आणि आरोग्य उत्तम ठेवण्यास अष्टांग योगा
हा एक सोपा आणि सरळ उपाय आहे. त्यामधील सर्व आसने नियमितपणे केल्यास मानसिक, शारीरिक व आजारापासून दूर ठेवतात. अ योगासन आर डे कीप्स अ डॉक्टर अवे. त्यामधील नियमितपणे चालणे हा आजारपासून दूर ठेवतात. धन्यवाद. त्यांनी हिंदी चित्रपटांमध्ये, मराठी चित्रपटांमध्ये आणि कोकणी चित्रपटांमध्ये पण काम केलेलं आहे. ते हिंदी, इंग्लिश, मराठी सगळे एकदम फ्लुएंटली बोलतात. तर तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता, ते उत्तर देतील. पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की त्यांनी जर उत्तर दिलं तर तुम्हाला त्याचे फक्त अर्धे अंक मिळतील. म्हणजे जर 6 अंक मिळणार असतील जर तुम्ही उत्तर दिलं तर त्याचे फक्त तुम्हाला 3 अंक मिळतील जर आमच्या पर्सनॅलिटी म्हणजे केविन डिमेलोनी उत्तर दिलं तर. ठीक आहे. तर चला आता दुसरी फेरी सुरू करूया. आणि टीम गोदावरी, तुमचा विषय आरोग्य आणि व्यायाम. आरोग्य आणि व्यायाम. तर आरोग्य आणि व्यायाम, पहिला प्रश्न. डॅश इथे रिक्त स्थान आहे. या आजारात अकाली वृद्धपणा येते. अ ॲनिमिया, ब लेप्रसी, क एड्स की ड प्रोजेरिया. प्रोजेरिया. प्रोजेरिया एकदम बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 6 अंक आणि जोरदार टाळ्या. प्रोजेरियावर एक चित्रपट पण आला होता, बघितला तुम्ही? कोणता? पा. बिलकुल बरोबर. त्याच्यासाठी काय अंक नाही मिळणार, पण टाळ्या वाजूया. चला आता जाऊया आपण बाकीबाब बोरकर टीमकडे. आणि तुमचा विषय आरोग्य आणि व्यायाम. आरोग्य आणि व्यायाम. सुजेमुळे गुडघा कोल्ह्याच्या डोक्याप्रमाणे दिसतो. या आजाराला काय म्हणतात? अ आमवात, ब संधिवात की क कोष्ठक शीर्ष की ड वातरक्त. गुडघा कोल्ह्याच्या डोक्याप्रमाणे दिसतो. आमवत, संधिवात, कोष्ठक शीर्ष की वातरक्त. कोष्ठक शीर्ष. तुम्ही गेस करताय की तुम्हाला माहिती आहे? गेस करते. गेस करताय. एकदम बरोबर गेस केलं तुम्ही. तुम्हाला मिळतात 6 अंक. कोष्ठक शीर्ष हा एकदम बरोबर उत्तर आहे. पुढे जाऊया. कल्पना चावला, तुमचा विषय आरोग्य आणि व्यायाम. आरोग्य आणि व्यायाम. तर चला, आरोग्य आणि व्यायामावर हा प्रश्न आहे. त्वचेवर खालच्या थरांमध्ये डॅश नावाचे धागे कमजोर झाल्यामुळे सुरकुत्या पडतात. आणि तुमचे ऑप्शन्स आहे अ एपिडर्मिस, ब कॉलेजिन, क हिमोग्लोबिन की ड मेम्ब्रेन. हेमोग्लोबिन. हेमोग्लोबिन तुम्ही गेस करताय की तुम्हाला माहिती आहे? गॅस. तुमचा गेस चुकीचा निघाला आहे, आय एम अफ्रेड. बरोबर उत्तर प्रेक्षक कॉलेजिन बरोबर उत्तर आहे. तुम्हाला याच्यासाठी काही अंक नाही मिळत, पण काही हरकत नाही. हा फक्त आता दुसरा राऊंड आहे. अजून पुष्कळ प्रश्न आहे आपल्याकडे पुढे. टीम गोवा, तुमचा प्रश्न. तुमचा विषय आणि व्यायाम. आरोग्य आणि व्यायाम. कोणत्या संस्थेने भारताला मधुमेहची राजधानी या शब्दात संबोधितलं आहे? अ WHO, ब रेड क्रॉस, क इस्रो की ड IMF. WHO. WHO एकदम बरोबर आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला मिळतात 6 अंक. आणि याचबरोबर दुसरी फेरी संपन्न होते. आता 2 फेऱ्या झालेल्या आहे. चला आता सुरू करूया तिसरी फेरी. ही तिसरी फेरी थोडी वेगळी आहे. तुमच्या टेबलवर तुमच्यासमोर एक लिफाफा आहे. त्या लिफाफ्यामध्ये एक शब्द आहे. तुमच्यापैकी कोणी एकाला येऊन इथे बोर्डवर त्याचं चित्र काढायचं आहे. तुम्हाला 30 सेकंड मिळतील ते चित्र काढायला. आणि जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला 6 अंक मिळतील. जर तुम्ही उत्तर चुकीचं दिलं किंवा उत्तर नाही दिलं तर तुमचे 6 अंक जातील. तयार आहे सगळे? तर चला सुरू करूया आपण टीम गोवाकडनं. तुमच्यापैकी कोण येणार आहे? तुम्ही शब्द पाहून घ्या. त्याच्यानंतर तुमचे 30 सेकंड सुरू होतील. तुमचे 30 सेकंड सुरू होतात आतापासून. ओतणे. ओतणे. ओतणे नाही, चुकीचं आहे.
प्रेक्षक तुम्हाला काय वाटते? पोचून राहिले तुम्ही. उडी मारणे सारखंच काहीतरी आहे. बुडवणे. बरोबर उत्तर आहे बुडवणे. ठीक आहे, थोडं मुश्किल होतं पण काही हरकत नाही. अजून 2 राऊंड आहे याच्यानंतर, 2 फेऱ्या आहेत. चला आता दुसरा प्रश्न. टीम कल्पना चावला, तुमच्यापैकी कोण येणार आहे? कोणाचं ड्रॉइंग चांगलं आहे? तुमचे 30 सेकंड सुरू होतात आता. तराजू का वजन, मापणे, एक उत्तर सांगा मला. मोजणे. मोजणे हे चुकीचं आहे. प्रेक्षक तोडणे म्हणू शकता किंवा हे वजन गमावू. जे बरोबर शब्द आहे ते आहे वजन गमावू. ओके, 2 प्रश्न झाले या राऊंडमध्ये आणि दोन्ही उत्तर चुकीचे होते. आता बघूया बाकीबाब बोरकरची टीम काय करते ते. ही या प्रतियोगिताची फायनल आहे म्हणून प्रश्न थोडेसे कठीण आहे, तेवढे सोपी नाही आहे आधीच्या राऊंडसारखे. तुमचे 30 सेकंड सुरू होतात आता. धावणे. धावणे नाही, चुकीचं आहे. प्रेक्षक उडी मारणे. तुम्हाला कसं कळलं याच्यानं उडी मारून राहिला? हो, ॲरोवरनं. अच्छा अच्छा, तसं. एक्सलंट, तुमचं उत्तर एकदम बरोबर आहे. टाळ्या त्यांच्यासाठी. प्रेक्षकांनी एकदम बरोबर उत्तर दिलं. उडी मारणे. आणि या फेरीतला आता शेवटचा प्रश्न. टीम गोदावरी, तुमच्याकडनं कोण येणार आहे? तुमचे 30 सेकंड सुरू होतात आतापासून. हात जोडणे. हात जोडणे ही चुकीचं आहे. प्रेक्षक टाळ्या वाजवणे. टाळ्या वाजवणे एकदम बरोबर आहे आणि तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. तर याबरोबरच तिसरी फेरी संपते आहे आणि या फेरीत कोणाला काहीच अंक नाही मिळाले. पण आपण बघूया स्कोर्स काय झाले आहेत. El idioma es un estilo de vida. É uma forma de ver o mundo com outros olhos. नई लैंग्वेज क्यों बोलना चाहता है? वो लोग भी समझने के लिए, मैं भी समझ जाता है और कुछ काम का लिए. Languages are used to sharpen cognitive and life skills. Language improves employment potential. Join the global community. Join the global community. 3 फेऱ्या झालेल्या आहे.